नाशिक परिसरातून हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार जयंतीनिमित्त गुरुवारी मिरवणूक काढण्यात आली. वाकडी बारवीतून सायंकाळी मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी पंचमुखी हनुमान मंदिराचे भक्ती चरणदास महाराज यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. याप्रसंगी भक्ती चरणदास महाराज आणि रामसिंग बावरी यांनी मनोगत व्यक्त केले. तीनुसार शिवजयंती ही जी संकल्पना आम्ही गेले अनेक वर्षे आमच्या पूर्वजांनी राबवली तीच संकल्पना ह्याही वर्षी आम्ही पूर्णत्वास नेत आहोत आणि सर्व शिवभक्तांचा याच्यात सहभाग आहे. महिलापासून तर बाल अबाल सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी शासनाला आणि विशेषतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर बाळासाहेबांचं स्वप्न होतं तिथीनुसारच शिवजयंतीची सुट्टी असावी आणि शिवजयंती तिथीनुसार साजरी व्हावी. फाल्गुन मध्य तृतीया इतिहास संशोधन समितीने ज्यावेळी जाहीर केली तर मग त्या दिवशी येणाऱ्या तारखेला सुट्टी जाहीर करायला पाहिजे, परंतु सरकार करत नाही. आमची सर्व शिवभक्तांची आज एकमुखी मागणी हीच असेल की पुढच्या शिवजयंतीला जर तिथीनुसार सुट्टी जाहीर केली तर मला वाटतं या ठिकाणी आत्ता असणाऱ्या लोकांपेक्षा 50 पट लोक जास्त या मिरवणुकीत राहतील आणि सर्वांनी या ठिकाणी आम्हाला पत्रकार, पोलीस आणि प्रशासनातील लोक, सर्व व्यापारी, देणगीदार या सर्वांनी जे सहकार्य केलं त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज जो हमारे देश को चाहे हमारे महाराष्ट्र को हमारे हिंदुओं की स्थापना और मठ मंदिर की रक्षा सुरक्षा किए ऐसे महापुरुषों की आज तिथि प्रमाणे हम लोग आज तिथि प्रमाणे हमारे जो हिंदू एकता समिति सर्व नागरिक नासिक के सर्व जो शिव भक्त है आज बड़े धूमधाम में हम लोग आज शिव जयंती मना रहे हैं. और जैसे राम सिंह बावरी बताए हैं कि महाराष्ट्र शासन जो बाला साहब ठाकरे जी चिरंजीवी आज मुख्यमंत्री है उनको भी हम लोग निवेदन करते हैं ये तिथि प्रमाण के अनुसार ये शिव जयंती बना जाए. पूरा महाराष्ट्र उनको बड़े जोरदार से स्वागत करेगा और ज़्यादातर के हमारे नासिक के लोगों की जो शिव भक्ता है मैं उनको उनकी तरफ से बड़ा स्वागत करूँगा. आए हुए सभी माता बहन आने सभी नागरिक आने शिव भक्त मैं आभार प्रकट करता हूँ जो ये तिथि प्रमाणे सब लोग आए कि ये इसमें एकजुटता के साथ कर रहे हैं. मैं सबको धन्यवाद देता हूँ. जय जय श्री. यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे रामसिंग बावरी, राहुल बर्वे, किरणसिंग पवार आदी उपस्थित होते. वाजत गाजत काढण्यात आलेल्या मिरवणुकीत महिला युवती पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. युवक पारंपरिक मर्दानी खेळाचा आनंद लुटत होते. मिरवणुकीच्या अग्रभागी छत्रपती शिवाजी महाराजांच्या देखाव्याचा चित्ररथ होता. मिरवणुकीत सहभागी झालेले युवक हाती भगवे ध्वज घेऊन शिवरायांचा जयघोष करीत होते. मिरवणूक वाकडी बारव मालवे चौकातून रामकुंडावर पोहोचली. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.